बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. वैभववाडी तालुक्यातील अर्जुन राव राणे विद्यालय व कैलासवासी हेमंत केशव राव राणे कनिष्ठ महाविद्यालयात अनोख्या पद्धतीनं रक्षाबंधन साजरं करण्यात आलं. येथील विद्यार्थ्यांनी बनवलेल्या इको फ्रेंडली राख्या झाडांना बांधण्यात आल्या. तसंच वृक्ष संवर्धनाचा संदेश याच्या माध्यमातून देण्यात आला. या उपक्रमाचं कौतुक करण्यात आलं. पाहूयात. रक्षाबंधन हा बहीण भावाच्या पवित्र नात्याचा एक सण. हा सण आज सर्वत्र साजरा केला जातो. हा सण वैभववाडीतील अर्जुन राव राणे विद्यालयात अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. याकरिता विद्यार्थ्यांनी इको फ्रेंडली राख्या बनवल्या होत्या, ज्यामध्ये भरडधान्य, कडधान्य, कागद, कापड या साहित्यापासून राख्या बनवल्या. या राख्या शालेय परिसरातील झाडांना बांधण्यात आल्या. विद्यार्थ्यांच्या दोन्ही कृतीतून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. तसंच प्रशालेतील विद्यार्थिनींनी प्रशालेतही हा सण साजरा केला. संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक व सामाजिक कार्यकर्ते यांना राख्या बांधल्या. यावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र राव राणे, संचालक विजय राव राणे, शरद नारकर, सामाजिक वनीकरण विभागाचे अधिकारी व प्रशालेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.